कसं अहिंसा असू शकतो? एखादा माणूस वैयक्तिक जीवनामध्ये अहिंसक असू शकतो, पण राजाला अहिंसक होण्याचा अधिकार नाही. सीमेवरच्या सैनिकाला अहिंसक होण्याचा अधिकार नाही. मी आता हात आपटला की हिंसा घडते की नाही? कारण सगळेच हवेमधले जीवजंतू आपल्या डोळ्याला दिसत नाहीत. जे दिसत नाहीत ते मेले की नाही माझ्या हाताखाली. म्हणजे मग अहिंसा जर पराकोटीची अहिंसा जर अंमलात आणायची असेल तर मला हलताच कामा नाही. मी असाच असा उभा, तुम्ही असेच असे बसलेले, असेच आपण वर्षानुवर्ष बसलेले आणि उभा राहिलो तर आपण मरणार. म्हणजे पुन्हा हिंसाच घडणार. म्हणजे अहिंसा हीच मुळात अनैसर्गिक आहे. अहिंसा परमो धर्मा असं काही अस्तित्वातच नाही, असं असू शकत नाही. अहिंसा हा उत्कृष्ट धर्म आहे, पण त्या धर्माच्या रक्षणासाठी हातात शस्त्र घेणं हा अहिंसेपेक्षा मोठा धर्म आहे हे सांगितलेलं आहे. पण आम्हाला अर्धा मंत्र शिकवला जातो. मग सावरकर म्हणतात राम वेडा होता का? श्रीकृष्ण वेडा होता का? छत्रपती शिवाजी महाराज वेडे होते का? एकदा असं तरी डिक्लेअर करा की या सगळ्यांपेक्षा बापूजी श्रेष्ठ होते. ज्यांना अहिंसेचा सारखा जगात शस्त्र नाही म्हणाले ते अहिंसेसारखं मोठं शस्त्र नाही. मग शिवाजी महाराजांनी रामाला कळलं नाही. आजही जगामध्ये उत्तम राज्य म्हणून दोनच परिमाण आहे, दोनच मोजपट्टे आहेत. एक प्रभू रामचंद्रांचं रामराज्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही. जगातल्या कुठल्याही पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष राज्य कसं चालवतो या दोन पट्ट्यावर मोजून बघितलं जातं. तिसरी मोजपट्टी आजही अस्तित्वात नाही. मग अहिंसे सारखं शस्त्र नाही तर मग प्रभू रामचंद्राला कळलं नसेल का? मर्यादा पुरुषोत्तम राम सीता पळवून दिल्यानंतर त्यांनी अहिंसेला म्हणजे त्या उपोषणाला बसायला पाहिजे होतं. लंकेच्या बाहेर एक स्टेज बांधून माकडांनी स्टेज बांधायचं आणि बसले आपले सगळे. रामभाऊ बसले, लक्ष्मण उभा आहे. का अहिंसेसारखं शास्त्र नाही? मग ही अहिंसा कशी आहे? समोरच्या माणसातला माणूस जागा होईपर्यंत आम्ही सहन करायचो. आयला असं असतं का कधी? रावणाला कधीतरी त्याची लाज वाटेल, त्याला चुकलंच माझं, सीतेला पळवून दिलंय. अफजल खानाला कधीतरी लाज वाटेल, औरंगजेबाला कधीतरी लाज वाटेल, अरे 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 मी एवढी मंदिरं पाडली, एवढ्या हिंदू स्त्रियांना बाटवलं, चुकलंच माझं. तर त्याला चुकलं वाटेपर्यंत आम्ही मरत राहायचं का? वाघासमोर पंडित मोदक घेऊन गेला तर वाघाचा पंडित मोदक होतो. वाघासमोर बंदूकच घेऊन जायची असते तरच तो अटॅक करत नाही. एक गोळीबार काढला हवे मारायचं नाही, गोळी काढलो ते पळून जातो, मग आपलं संरक्षण होतं. कुठली आली अहिंसा अशी? असे असते का? मग सीमेवर शस्त्र कशाला पाहिजे? नुसते उभे राहायचे असे संघदक्ष उभे आपले सगळे, समोरनं गोळ्या मारा. आम्ही मारू का? आम्ही गांधींचे पुजारी आहोत, अहिंसेचे पुजारी आहोत. एक मेला दुसरा उभा राहणार, दुसरा मेला तिसरा. एका गाला थप्पड मारली दुसरा गाल पुढे करायचा. सावरकर म्हणलं एका मान कापल्यावर दुसरी पुढे करायला मानच राहत नाही हो. मग ती मान कापायच्या आधीच समोरच्याची मान कापायची असते. दुबळ्या माणसाच्या तोंडी अहिंसा शोभून दिसत नाही. AK-47 घेऊन जेव्हा मी उभा असतो ना, लोडेड गन, आणि मग मी म्हटलं ना की मी काही पहिली गोळी मारणार नाही कारण मी अहिंसेचा पुजारी आहे, तर तुमच्या अहिंसेला महत्त्व प्राप्त होतं, वजन प्राप्त होतं. कारण समोरच्याला माहिती आहे हा म्हणतोय पण त्याच्या हातात चालू AK-47 आहे. रोज व्यायामशाळेत जाऊन असा तगडा व्यायामपटू असतो ना, तो म्हणा असं नाक्यावर बरोबर गोव्याच्या पणजीच्या नाका, आपण नाही हात लावणार कोणाला. त्याच्या बाजूने जाताना आम्ही असे असे जरा सुद्धा धक्का लागू नये याची काळजी घेऊन जाणार का? तो नाही मारणार हो. आमचा धक्का लागला दोन थोबाडे मारले तर काय करू? तेव्हा त्या माणसाच्या तोंडी अहिंसा शोभून दिसते. सशस्त्र होणं, सदैव सावध राहा हे रामदास स्वामींनी सांगितलं. राजाने सदैव युद्धाची परिस्थिती कधीही कुठल्याही क्षणी येईल हे लक्षात घेऊनच उभं राहिलं पाहिजे. श्रीकृष्ण, अर्जुन तर स्वतः सांगत होता, श्रीकृष्ण मी नाही लढणार बाबा, मी कसं लढणार, सगळे काका मामा आहे, मी कसं लढू, यांना कसं मारू. हे लहानपणी एवढं प्रेम केलंय, माझ्या यांच्या अंगाखांद्यावर मी खेळलोय, बागडलोय, सगळे माझे बंधू, यांना मी कसं मारणार.
मग श्रीकृष्ण मला बरं मारू नको, उगा ते भानगडी पडू नको, आपण इथे 5 पांडव उपोषणाला बसू, कधीतरी दुर्योधनाच्या आतला माणूस जागा होईल. त्या आयला का असं काय बाळपण आहे. आणि मग ते एकनाथांची गोष्ट सांगतात कायम. एकनाथ महाराज नदीतनं आंघोळ करून आले, ते यवन थुंकला, मग ते चिडले नाहीत म्हणे, निघून गेले. अरे हो, ते संत आहेत. संत धर्माला म्हणजे संत कधी म्हणतात, साधू कुणाला म्हणतात, षड्रिपूंवर जो अधिकार गाजवतो, काम क्रोध मदमत्सराच्या पलीकडे जो जातो ना, त्याला आपण साधू म्हणतो. धुवून टाकले जातात 6 षड्रिपू, तेव्हा तो साधू होतो, संत होतो. त्याला क्रोधही येत नाही, त्याला मोह नाही, माया नाही, त्याला आनंदही नाही, त्याला दुःखही नाही. एक निर्विकार स्थितप्रज्ञ अवस्था जेव्हा येते ना, तेव्हा माणूस संत होतो. मग एकनाथ महाराज हे संतच होते, ह्या सगळ्याच्या पलीकडे गेलेले होते. बरं, त्यांना संत बनवलं कोणी? ज्यांनी हे दृश्य बघितलं त्यांनी बनवलं ना. जी माणसं बघत होती, तो थुंकतोय, जात आहेत आंघोळीला, हे जात आहेत आंघोळीला, काय ते 100 काय 200 102 वेळा गेले. त्याच्यात पण मी आकडा खाली सांगतच नाही, लगेच एक माणूस येऊन सांगणार मला भाषण संपल्यावर, ते बरं 106 वेळा होतं बरं का, ह्याला तुम्ही 103 वेळा बोलला, ह्याला आम्ही ह्याच्यातच अडकलो. आमचा इतिहास हा विषय इतका असा घाणेरडा रसहीन करून टाकला. कारण का, सणावळी पाठ करायला लावल्या. 2 एप्रिल 1932 जर्मनीने जपानवर हल्ला केला, आम्ही पाठ करतोय. ह्याला मला तर वैताग आला त्या शाळेमध्ये असताना. अफजल खानाचा वध कधी केला, हे वध का केला, कोण होता अफजल खान, हे नाही, कुठल्या तिथीला केला, ही तारीख. आणि मग 4 पर्यायाचे. आम्ही 4 एप्रिल पाठवून गेलो, 4 एप्रिल 4 मे आलं की आमचं व्हायला मी होतं का रे. ह्या भानगडीत काय झालं, तो अफजल खानाला का मारला, तो मुळात का आला होता, औरंगजेबाने कुठला विडा उचलायला सांगितला होता, तो कशा कारणासाठी आला होता, हे सगळा इतिहास गेला चुलीत. आम्ही लक्ष काय, ते 2 एप्रिल का 2 मे आयला ह्याच्यातच अडकलो. आमचा इतिहास इतका घाणेरडा करून टाकला. सगळं आम्ही बरोबर लिहिलं उत्तर, पण तिथे तारखेत चुकलो की 0 मार्क मिळायला लागले. हो, असा इतिहास शिकवतात. बदललाय ऑलरेडी. बरं, अफजल खानाचा वध हे शिकवायचं नाही म्हणे का, मुसलमान दुखावले जातात. अरे रावणाला आम्ही मारतो की नाही. रावण तर दशग्रंथी ब्राह्मण होता, जानवं होतं, 12 वर्ष तप करून साक्षात शंकराला प्रसन्न करून घेतलेलं होतं. मग त्याला जाळल्यावर हिंदूंच्या काय भावना दुखवतात. अरे बिचाराला जाळला, शिट, असं नाही होत. आम्ही आनंदाने जाळतो. दर दसऱ्याला आम्ही जाळतो की नाही, मोठात मोठा उभा करतो, आणखीन जाळायला मजा येते. मग अफजल खान राक्षस होता, नवीनच टूम काढले म्हणजे सुफी संत होता, कुठनं आले, काय आयला, काय आणतील, किती चुस्कारायचं. मग त्याला सांगायला पाहिजे, हे मूर्ख आहात तुम्ही, हा राक्षस होता, ह्या राक्षसाला मारलंय. आम्ही पैगंबर साहेबांबद्दल बोलतो का असं? नाही बोलत ना. ते प्रेषित होते, ते संत होते, त्यांचा आम्ही आदर करतो. पण औरंगजेब राक्षस होता, अफजल खान राक्षस होता, शाहिस्ते खान राक्षसच होता, नीच होता, रावण राक्षस होता, कंस राक्षस होता. राक्षसाला राक्षस म्हणायचं नाही, भावना दुखावतात म्हणून. इतिहास बदलायचा, त्याला नीट समजून सांगायचं, हे असंच होणार बरं का, अफजल खाना धडा शिकवला जाणार. आणि तुम्हाला जर पटत नसेल आणि भावना मग तेल लावत जा, हे धडा शिकवला जाणार. असं व्हायला पाहिजे ना, असं राष्ट्र निर्माण होतं. जरा आवाज काढला आम्ही तो धडा वगळला, हे केलं ते वगळलं. अरे काय वगळत काय राहिलं काय. मग आता इतिहासाच्या पुस्तकामध्ये काय सचिन तेंडुलकर शिकवणार, काय शिकवतोय आपण, काय मुलांवर संस्कार करतोय आपण. ते 15 ऑगस्ट 26 जानेवारीला गाणं वाजवतात, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, देश को दी आजादी बिना खडग बिना ढाल. याला बापाची पिंड आहे, बिना खडग बिना ढाल. साक्षात संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, रक्तावीण स्वातंत्र्य कोणा न मिळे, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माती हाणू काठी. संत म्हणतोय. रामदास स्वामी शिवाजी महाराजांना लढायला शिकवतात, एकनाथ महाराज तलवार घेऊन बाहेर पडतात.
जिथे संतांना पण कळतं की शस्त्र आहे त्या योग्य ठिकाणी शस्त्रच वापरायचं असतं. अफजल खानाला भेटायला शिवाजी महाराजांना प्रतापगडाच्या पायथ्याशी म्हणाले, एकटे या महाराज आणि निशस्त्र या. नशीब तेव्हा यांचा जन्म नाही झाला. आयला चुकून मातून शिवाजी महाराज सज्जन एवढे वाण नाही पण गुण लागला असता आणि अहिंसेचे पुजारी झाले असते तर काय भयानक परिस्थिती निर्माण झाली असती या देशात. महाराज चाललेत एकटेच आपले प्रतापगडाच्या पायऱ्या उतरत आहेत. ते मावळ्याने विचारलं, काय हो महाराज कुठे जाते? अरे खान साहेब आले, चांगले आहेत, मी येऊ का? अक्कल आहे का तुला? ते म्हणाले, एकटेच या, चांगला माणूस आहे. मग ती भावानी तलवार तरी घेऊन जा. नको रे, अक्कल तू गप रे, मी छत्रपती आहे, तू काय मला अक्कल शिकवतो? अहो साध्या नगरसेवक तुमच्याकडे आलेले, त्यांना विचारा, काही सांगायला जा, ते सांगतील बघा, अक्कल शिकू ना, मी नगरसेवक निवडून आलेलो आहे, मी आमदार आहे, तू आमदार नाही आहेस, तू मला अक्कल नाही शिकवायची, मी सांगितलेलं फक्त करायचं. ते तर छत्रपती होते हो, ते कशाला ऐकून घेतील? एकटे आहे म्हणजे निशस्त्र आहे, चांगला माणूस आहे, निशस्त्र भेटायला चाललो आहे. आणि असं जर खोळ्यासारखे आमचे छत्रपती शिवाजी महाराज जर एकटे आणि निशस्त्र भेटायला गेले असते, तो संपवायलाच आला होता. आणि त्या दिवशी जर छत्रपती शिवाजी महाराज जर संपले असते तर आज या गोव्यातल्या मुली किती छान दिसतात ते आम्हाला दिसलंच नसतं. का दिसलं नसतं? कारण वर असताना जाळी आली असती, कसं दिसणार? आज शरदुल्ला खानची कव्वाली ठेवली असती भारत विकास परिषदेतर्फे. ते गुरु पावसकर वगैरे सगळे पाठीमागं टोप्या घालून असे टाळ्या वाजवायला. आज जे आपण हिंदू म्हणून जे जगतोत ना, त्याला एकमेव छत्रपती शिवाजी महाराज कारणीभूत आहे. शौर्याचा इतिहासच शिकवला नाही आम्हाला. असं नसतो. एक महावृक्ष होता, 70 दशलक्ष चौरस किलोमीटर एवढा व्यापून टाकलेला महावृक्ष, ब्रिटिश नावाचा. आणि मग कळलं सगळ्यांना की हा वृक्ष मुळापासून उपटून टाकल्याशिवाय या मातीमध्ये सोनं उगवणार नाही, इथली माणसं सुखाने जगू शकणार नाहीत. आणि मग एक झाशीची राणी, एक नानासाहेब पेशवे, एक तात्या टोपे उभे राहिले, म्हणाले वृक्ष पाडूया. कळलंय आपल्याला हे फांद्या बिंद्या पाडून काय होणार नाही, वृक्ष पाडला पाहिजे. मग तात्या टोपेने खिशात आज पडला, एक टाचणी मिळाली त्यांना. मग ते म्हणाले ठीक आहे, 70 दशलक्ष चौरस किलोमीटर एवढा बुंधा त्याचा, ह्यांच्या हातात एक टाचणी. ते म्हणाले ठीक आहे, टाचणीच टाचणी, माहिती आहे मला, टाचणीने हा वृक्ष पडणार नाही, माझ्या पिढ्या संपतील. पण कधीतरी 15व्या 16व्या पिढीतला टोपे घराण्यातला मुलगा नक्की म्हणेल की माझ्या 15 पिढ्या आधी तात्या नावाचे गृहस्थ होऊन गेले, त्यांनी पहिली टाचणी मारली होती म्हणून वृक्ष पडला. मग मी माझं काम करतो. मग येणारे जाणारी सगळी टिंगल करायला लागली, काय होतं आता, काय करतं? काय नाही, वृक्ष पडतो एवढा आहे टाचणी नाही, हा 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 असून टिंगल करत चाललेत. ते मला करा तुम्ही टिंगल. मला हे कळलेलं आहे, मी अख्खं माझं आयुष्य वाया गेलं तरी चालेल. तेवढ्यात तिकडनं घोड्यावरनं झाशीची राणी चालली होती. मला तात्या काय करताय? काय नाही गं, हा वृक्ष पाडला पाहिजे बघ. तेव्हा मी येते तुमच्याबरोबर, माझ्याकडे तलवार आहे. मग तिने तलवार घासायला सुरुवात केली. परत सगळेजण हसायला लागले, टिंगल करायला लागले. ह्यांनी दुर्लक्ष करायचं ठरवलं. करू देत, किती टिंगल करू देत, कारण इतिहास घडवणाऱ्यांना वेडच ठरवलं जातं. त्यांची टिंगलच होते सुरुवातीला. मग वासुदेव बळवंत फडके तिकडनं निघाले. ते मला काय करताय? काय नाही, वृक्ष पाडला पाहिजे, थांबा माझ्याकडे कुऱ्हाड आहे. मग ते कुऱ्हाडीचे घाव, कोण टाचण्या मारते, कोण हे करते. एक जण मला माझ्याकडे टाचणी पण नाही, मी नुसता धक्का मारेन, तो धावत जातो, येऊन धक्का मारतो, येतो, माहिती आहे शक्य नाही आहे, पण मी करत राहीन. हळूहळू हळूहळू टिंगल करणारी माणसं पण विचार करायला लागतात, चायला गेली 15-20 वर्ष हेच चालू आहे, ही माणसं न कंटाळता हेच करतायत, दिवस रात्र हेच करतायत, आयला काहीतरी गडबड आहे, आपण उगाच टिंगल केली, आपणही जावं त्यांच्याबरोबर. हळूहळू हळूहळू समाज बदलायला लागतो. आणि मग प्रत्येक माणूस जे जे आपल्याकडे आहे ते ते अस्त्र काढतात आणि ते रेगोट्या मारते, कोण चाकूनी करते, कोण खुपसते, कोण काय करते, कोण धक्का मारते, कोण लाथा मारते. असं सगळं करत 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 एक पिढी संपली, दुसरी संपली, तिसरी संपली, 10 पिढ्या संपल्या, 150 वर्ष निघून गेली आणि अख्खा वृक्ष आता पूर्ण पोखरला गेला.
आता शस्त्राची गरज नाही, टाचणीची गरज नाही, कशा धक्क्याची पण गरज नाही, नुसतंच आहे ढकललं की पडणार आहे. तेव्हा बरोबर आमचे आले बापूजी आले आणि मग बघा आता म्हणाले, एकही रक्ताचा थेंब न सांडता मी ढकलून दाखवतो. असं नाही होतं. म्हणजे 10 पिढ्या ज्यांनी आपल्या अख्खी हयात घालवली, पिढ्यान पिढ्या ज्यांनी खर्च केल्या, ज्यांनी रक्त सांडलं, त्यांचा अपमान करू नका. त्या ढकलणाऱ्या माणसाचंही कॉन्ट्रीब्युशन तेवढंच आहे. जो भारत पाकिस्तानची मॅच होते ना, 250 रन जिंकायला हवे असतात. एक रन महत्त्वाची असते. त्या 1 रन काढून गेलेल्या सुद्धा बॅट्समनची ती 1 रन तेवढीच महत्त्वाची असते. कारण ती जर काढली नसती तर 249 रन झाले असत्या. 1 रनने हरलो असतो आपण. पण सगळंच क्रेडिट एकाला द्यायचं म्हणून 150 वर्षांचा सगळ्यांचा होम हवन, ह्या सगळ्यांनी 3-3 पिढ्या 4-4 पिढ्या हे जे सगळं घालवलं ना आपल्या आयुष्याचं, राख रांगोळी केली, त्यांची किंमत कमी करू नका. हे भाषण संपल्यानंतर आज माझा फोटो एकाने मागायचा नाही, माझ्याबरोबर एकाने सेल्फी काढायची नाही, एकानेही माझा फोटो काढायचा नाही. आपल्या घरात छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, सावरकरांचे फोटो आहेत का विचार करा. नसतील तर मी भारत विकास परिषदेला असं आवाहन करतो की त्यांनी हे फोटो अवेलेबल करून द्या. तुमच्या दिवाणखान्यामध्ये मोठमोठे असे काहीतरी गुलाबाचे ताटवे लावलेले असतात. काहींच्या घरामध्ये मी जातो चहा प्यायला, ते घोडे बिडे धावत असतात. नको आता ते घोडे, ते गुलाबाचे ताटवे नकोत, ते छान छान पेंटिंग नकोत. आता काळाची ती गरज नाही आहे. काळाची गरज अशी आहे की आता राष्ट्रपुरुषांचे फोटो आपल्या दिवाणखान्यामध्ये लागले पाहिजेत. तर तुमच्या पुढच्या पिढ्या सकाळी उठल्यावर विचारतील, बाबा हे आता आजोबा नवीन कोण आले रात्रीमध्ये. मग तुम्हाला त्या आईबापाला हे कोण आहेत हे सांगण्यासाठी तरी छत्रपती शिवाजी महाराज, सावरकर, टिळक, गांधी वाचावे लागतील. तुम्ही सगळ्या मुलांचे लाड करता. तुमच्या ते ब्रँडेड कपडे आणून देता, गोष्टी आणून देता, तुम्हाला मिळालं नाहीत पण पोरांना मिळू देत. ह्यासाठी बाप झटतो आणि पोराला सगळं उपलब्ध करून देतो. त्या मुलाकडनं फक्त 5 मिनटं मागा. मुलाला सांगा, मुलीला सांगा, बाळांनो माझ्यावर जर एवढं प्रेम असेल ना तर दिवसातली झोपायच्या आधीचे 10 मिनटं मला दे. फक्त तुझी 10 मिनटं मागते मी रोज. ते नाही म्हणणार नाहीत तुम्हाला का तुम्ही इतके लाड पुरवता. ती पोरं 10च मिनटं आहेत ना, 10 मिनटं बस माझ्यासमोर. रोज 10 मिनटं माझ्यासमोर बसायचं. सगळं तुझं झालं की तुझ्या वेळेनुसार सांग. असंही नाही की मी सांगतो तेव्हा, तू म्हणशील तेव्हा 10 मिनटं रात्री. तर 10 मिनटामध्ये 3 पानं वाचून होतात. आज सुरू करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातली 3 पानं फक्त वाचायची. 1, 2, 3. तिसरं झालं की बंद करायचं पुस्तक. पहिले काही दिवस पोरं कंटाळतील, चायला हे काय वाचतो आता. मग त्यांना म्हणायचं माझ्यावर प्रेम आहे ना, फक्त इमोशनल ब्लॅकमेल करा थोडंसं. चांगल्या कार्यासाठी करतोय आपण. महिना 1.5 महिना होऊन जाऊन दे, रोज 3-3 पानं वाचत राहा. 1.5 महिन्यानंतर मुद्दामून 2 दिवस गॅप टाका. आता बोलवूच नका. मी लिहून देतो तुम्हाला. पोरं स्वतःहून विचारतील ते का आज काय नाही बोलवलंस. मला ते इंटरेस्ट निर्माण झाला आहे. आता काय झालं पुढे, ते अफजल खानाच्या भेटीपर्यंत आलो ना आपण. आता काय झालं, आता त्यांना इंटरेस्ट निर्माण झाला. मग पुढची 3 पानं वाचा. 3 पानं वाचून थांबाल, जा झोप. आपली ठरल्याप्रमाणे 10 पानं मिनटं संपली. तेव्हा ती मुलं म्हणायला लागतील थांब ना, झोप यायला वेळ आहे, अजून वाच ना, मला ऐकायचं आहे. अशा तऱ्हेने त्यांच्यापर्यंत शिवाजी महाराज पोचतील. ते संपलं चरित्र की ती पोरं म्हणते आता कोणाचं. तेव्हा त्यांना म्हणा आता मी कशाला वाचून दाखवू, तू वाचू शकतोस ना. हो, मला फक्त द्या पुस्तक आणून. मग आणत ठेवा सावरकर, मग ठेवा टिळक, मग ठेवा भगतसिंग. मैल्याची दुर्गंधी मैल्यावरनं येते. सुगंध घेण्यासाठी अत्तराचा फाया नाकाच्या जवळ न्यावा लागतो. आपोआप काहीच घडणार नाही. शिवाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराज आपोआप घडले नाहीत. रामकृष्णाच्या शौर्याच्या गोष्टी जिजाबाई सातत्याने सांगत राहिली. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज घडले, तेव्हा विवेकानंद घडले, तेव्हा सावरकर घडले. आपोआप जन्माला नाही आली पोरं ह्याची. शाळांमधनं, शिक्षणामधनं, भारतीय शिक्षण पद्धतीचा तर ज्ञानी होण्याशी सुतराम संबंध नाही. ज्ञान आणि आपले 12वी आणि 15वीचे मार्क याचा काडीचाही संबंध नाही. ते हल्ली तर कोणी मिळवू शकतो. 90-90 ते टॅक्टिस झाले आहेत. ते क्लासेसमध्ये शिकवतात ते बरोबर कसे मार्क मिळवायचे.
ते पोरं मिळवत राहतील, पण हे नाही मिळवणार. हे तुम्हाला करावं लागेल. आता शाळांमध्ये हे शिकवलं जाणार नाही. राजस्थानमध्ये शाळा भिंतींवरचे सावरकरचे फोटोही काढायला सांगितले. आता फतवा निघाला. स्वातंत्र्यवीर ही पदवी काढून टाकली. स्वातंत्र्यवीर ही पदवी सावरकरांना दिली कोणी? सरकारने दिली. आचार्य अत्रेंनी दिली. आचार्य अत्रेंना आचार्य ही पदवी कोणी दिली? सरकारने दिली, सावरकरांनी दिली. लोकमान्य टिळकांना लोकमान्य पदवी कोणी दिली? गव्हर्नमेंटने दिली? नाही, आपण दिली. आपण लोकमान्य म्हणायला लागलो. महात्मा ज्योतिबा फुले महात्मा कोण म्हणायला लागला? आपण म्हणायला लागलो. महात्मा गांधींना महात्मा पदवी दिली कोणी? सरकारने दिली? नाही, आपण दिली. आजपासून आपण म्हणूया भारतरत्न सावरकर. इथून पुढे बाहेर पडल्यानंतर जेव्हा जेव्हा सावरकर हा शब्द उच्चाराल, भारतरत्न सावरकर असं म्हणायला सुरुवात करायची प्रतिज्ञा घेऊन बाहेर पडा. 10 वर्षानंतर बघा आपोआप ती पदवी चिकटली जाईल आणि मग सरकारने द्यायची गरजच लागणार नाही. सावरकर भारतरत्नच असतील. आणि सावरकर भारतरत्न होणं हा भारतरत्नचा सन्मान आहे, लक्षात ठेवा. सावरकरांचं काही बिघडत नाही, भारतरत्नचा सन्मान आहे तो. साधे साधे गोष्टी असतात. आता तुम्ही सगळे कार्यक्रमाला एवढे आलात, कोणी वाहनाने आला असेल, कोणी गाडी घेऊन आला असेल, कोणी बाईक घेऊन आला असेल. बाईक लावताना पण माझी बाईक लावताना अजून 4 बाईक तिथे कशा लावता येतील याचा विचार करून माझी बाईक पार्क करणं हे सुद्धा राष्ट्रसेवा आहे, हे सुद्धा देशभक्ती आहे. देशभक्ती म्हणजे सगळ्यांनी राजकारणात जायला पाहिजे आणि सीमेवर लढलं पाहिजे अजिबात नाही. फक्त छोट्या छोट्या गोष्टीतून मी राष्ट्र कसं घडवेन हा सतत विचार डोक्यात असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना सावरकरांनी आपलं गुरु मानलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने भारत विकास परिषदेने आज हे व्याख्यान ठेवलं. इतकी तुडुंब गर्दी करून आलात. ह्या मुलं बसली आहेत, कंटाळलेली आहेत पोरं, त्यांना डोक्यावरनं जात असेल पण कानावर काहीतरी पडतंय. हे जर सातत्याने पडत राहिलं तर 5-7 वर्षानंतर त्याचा अर्थ त्यांना कळायला लागेल. आपोआप गोडी लागेल. गोडी लावायला लागते. हो, म्हटलं ना, अत्तराचा पाय नाकाजवळ न्यावा लागतो. मैला तिकडनं गाडी जाताना पण दुर्गंधी येते, ते काय करायला लागत नाही. बाकी सगळं मैला आहे, हे सगळे सुगंधी अत्तर आहे ती सगळी. आणि राष्ट्र इतकं सुंदर आहे, भारतासारखा देश नाही. इतका जाज्वल्य इतिहास आहे, इतकी मार मोठी परंपरा आहे. कारण संपूर्ण पृथ्वीवरचं मनुष्य जन्मच, हिंदू धर्मच म्हणजेच मनुष्यजात, म्हणून माणुसकी धर्म. इतका सुंदर अशा हिंदू धर्मामध्ये आपण जन्माला आलेले आहोत. याचा सार्थ अभिमान बाळगून इथून निघूया. प्रत्येकाने आपली टाचणी. आज तो ब्रिटिश नावाचा वृक्ष पडला, पण एक भ्रष्टाचार नावाचा एक महाभयंकर असा काँग्रेसची वृक्ष आज इथे उभा राहिला आहे. आता हा वृक्ष पाडणं आपली जबाबदारी आहे. त्यावेळच्या लोकांनी त्यांच्या टाचण्या शोधल्या, आपण आपली टाचणी शोधायची. फक्त विचार करा सुरू का, मी राष्ट्रासाठी काय करेन. एखादी सामान्य बाई म्हणेल, अहो तुम्ही एवढं सांगता, आम्ही घराच्या बाहेर पण पडत नाही, 24 तास घरातल्या कामामध्ये जातो. पण तिच्यासुद्धा आयुष्यामध्ये दर महिन्याची 1 तारीख असते जेव्हा वाण्याचं बिल काढायचं असतं. कुठलं सामान आणायचं आहे, डाळ कुठली आणायची, मीठ कुठलं आणायचं, टूथपेस्ट कुठली आणायची, टूथब्रश कुठला आणायचा, तेल कुठलं आणायचं, एक लिस्ट बनवते की नाही बाई. ती तिच्यावर जबाबदारी आहे. ती लिस्ट बनवताना मुलाला बोलवा जरा बाजूला, म्हणा ते मोबाईल काढ, त्या पोंक्षीने सांगितलं आहे त्याच्यामध्ये काहीतरी वेब असते, म्हणजे काहीतरी नेट आहे म्हणे, ते काढ, ते गुगल का काय ते काढ आणि त्याच्यावर टाईप कर की स्वदेशी मीठ असं टाईप कर. मग कुठल्या कंपन्यांचं मीठ घेतलं तर ते भारतातल्या उद्योजकांपर्यंत पैसे पोचतील, परदेशात जाणार नाहीत, ते सांग मला, ते मीठ लिहून देते मी. प्रत्येक वस्तू ही माझ्या स्वदेशातच पैसा कसा राहील ह्याचा विचार करून नुसती वाहण्याचे बिल दिलं ना तरी सुद्धा ती राष्ट्रभक्ती होते, फार मोठी राष्ट्रभक्ती होते. राष्ट्र हे घडवावं लागतं. संसदेतली 543 माणसं आहेत, त्यांच्यावर ढकलू नका. आपण 136 करोड आहोत. गोवा चालवायला किती माणसं आहेत, आमदार किती आहेत तिथे? 40. तुम्ही किती आहात? 12-13 लाख, 15 लाख. तुम्ही 15 लाख आहात. मग 15 लाखांची जबाबदारी आहे गोवा चांगलं बनवणं का 40 माणसांची? मग 40 दळी निघाले तरी चालतील, तुम्ही आहात ना. आणि जर ते दळिद्री तुमच्या 15 लाखाला जर मूर्ख बनवणार असतील, मग आपण मूर्ख बनवूनच घ्यायच्या लायकीचे आहोत. मग दोष द्यायचा नाही.
आपली ताकद ओळखायला शिका. आणि त्याच ताकद ओळखण्यासाठी ही माणसं, ह्यांचं चरित्र, यांचं राष्ट्रभक्ती वाचणं, रुजवणं गरजेचं आहे. परत एकदा मला बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. इतके शांतपणे माझे विचार ऐकून घेतले त्याबद्दल आभारी आहे. जर कोणी पत्रकार असतील तर तोडून मोडून ब्रेकिंग न्यूज बनवून भाषण छापू नका. माझ्या भाषणाच्या अशा अनेक आवृत्त्या निघतात हल्ली आणि मग समाजामध्ये एक गोंधळ निर्माण होतो. असं काय बोलतात पोंक्षे, असं अजिबात बोलत नाही मी काही. परत एकदा सर्वांचा आभारी आहे. भारत विकास परिषदेचा आभारी आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.